झटपट होणारा चटपटा आंब्यापासनं मँगो रायता, म्हणजे आंब्यापासनं रायता बनवते. रायता चटणी, रायता सॉस स्टार्टरबरोबर खाण्यासाठी भाकरी चपातीबरोबर पण आस्वाद घेऊ शकता. एक आंब्याचा पल्प घेतला आहे, लसूण 1 कांदा, ओले खोबरे 1 वाटी, छोटी वाटी, 2 बेडग्या मिरच्या, धने अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, मेथी दाणे पाव चमचा, म्हणजे 4-5 दाणे. आंबटच्या चवीला एक चव येते मेथीने. आणि गरगरीत मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. मी बेडग्याने संकेश्वरी 2 मिरच्या वापरल्या. तिखटाचं प्रमाण किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या वापरा. 5-6 काळ्या मिरी वापरल्यात, मीठ चवीनुसार. आणि हे मस्त गरगरीत वाटून घ्यायचं आहे. छानपैकी मऊ वाटायचं, एकदम बारीक. आणि आता ह्याचं आपण, तुम्हाला जर सॉस टाईप हवं असेल तर हे गाळून घ्या. मी गाळत नाही आहे, तसंच वापरते. गरम गरम कडकडीत तेलामध्ये फोडणी जाणार आहे ह्या चटणीला. राई, जिरे पाव चमचा, हिंग पाव चमचा, भरपूर कढीपत्ता, हिंग चवीनुसार. ह्याच्यामध्ये तुम्ही काळं मीठसुद्धा थोडंसं ॲड करू शकता, त्याने चव अप्रतिम लागते. थोडं गुळाचा खडा, म्हणजे गोड चव, तिखट गोड अजून थोडंसं. आंबा थोडा गोड कमी असेल तर गूळ थोडंसं. तयार आहे आपली मँगो सॉस. आणि त्याला एक उकळी येईपर्यंत फक्त शिजवायचं आहे. ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आठवडाभर. आयत्यावेळी कोण आले तर चपाती भाकरीबरोबर पण मिळतं. रायत्याचीच टेस्ट आहे. आणि तुम्ही स्टार्टरबरोबर, म्हणजे व्हेज स्टार्टरबरोबर ह्याचा आस्वाद घेऊ शकता. अप्रतिम मँगो रायता चटणी किंवा सॉस.